मसाला डोस्याचं साहित्य दाखवते। 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे पटणी तांदूळ आहेत, रेशनचे तांदूळ घेतले तरी चालतील। तर हे 2 वाट्या, ह्याच वाट्या आहेत त्या 2 वाट्या घेतलेल्या आहेत। त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी उडदाची डाळ घेणार आहोत। सगळं मिक्स करायचं आपल्याला आणि पाव वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेऊया आपण हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता व्यवस्थित भिजतील असं पाणी घालायचंय। त्यात आपण आता 1 चमचा मेथी घालणार आहोत आणि हे आता आपण 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवूया। आपले तांदूळ छान 5 तास भिजलेले आहेत। आपण मिक्सरला आता ते सर्व वाटून घेणार आहोत। आपण छोटा 1 चमचा मीठ घालतो त्याच्यात आणि हे छान असं फेटून घ्यायचं व्यवस्थित। गरम पाणी घालायचंय, कडकडीत आहे आणि हळूहळू ऍड करायचंय आणि बॅटर आपल्याला थोडं पातळ करायचंय। आणि हे आता आपण झाकून ठेवून द्यायचंय आणि सकाळी ह्याचे मग डोसे बनवायचे। नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आजची आपली रेसिपी असणार आहे साऊथ इंडियन मसाला डोसा आणि त्याच्याबरोबर येणारे सगळे आयटम्स म्हणजे बटाट्याची भाजी आहे, सांबार आहे आणि 2 चटण्या बनवणार आहे मी। तर सांबार मसाला पण मी करून दाखवणार आहे की बाहेरून जो मिळणारा असतो त्याला व्यवस्थित वास पण नसतो आणि इतकी छान चव नसते। तर आपण घरी केला तर छान चव पण मिळते आणि खूप छान वास पण येतो। तर एकदम सोप्या पद्धतीने आपण सांबार मसाला करणार आहोत। आणि काल मी हे पीठ, आपण डोशासाठी जे पीठ आता बनवलेलं दिसतंय हे इतकं छान पीठ आलेलं आहे। तर हे असं ढवळून घेतलं की ते छान खाली बसतं। परत आपण पॅनमध्ये आता थोडंसं तेल घेऊया। प्रथम आपण उडीद डाळ घालणार आहोत। ह्याचं प्रमाण नाही आहे, कमी जास्त केलं चालेल। जिरं आहे, थोडी काळी मिरी आहे, राई घातली आपण, थोडे धणे आहेत, चण्याची डाळ आहे, थोडी मेथी घालायची, छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच आपण लाल मिरच्या घालायच्या आहेत। सुक्या मिरच्या असतात त्या कोणत्याही चालतील। आपण 2 चटण्या दाखवणार आहोत। एक हिरवी चटणी आहे आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, खोबरं घेणार आहोत आपण 1 वाटी, 2 मिरच्या घेतल्यात कमी तिखटाच्या आणि कढीपत्त्याची पानं आहेत, थोडंसं आलं आहे, ही आपली चणा डाळ आहे, भाजलेली चणा डाळ म्हणतो आपण, आणि रोस्टेड शेंगदाणे आहेत, भाजलेले शेंगदाणे। हे आपण सर्व एकत्र करून एक चटणी बनवणार आहोत। आपण अजून एक चटणी बनवणार आहोत आणि ती आहे टोमॅटोची। टोमॅटो आणि कांदा आणि ह्याच्यात लाल मिरच्या घेतल्यात, थोडा आपण परतून काढणार आहोत तेलामध्ये। एकत्र आपल्याला फक्त परतून काढायचंय। ही पण एक छान चटणी होते। आपण आता बटाट्याची भाजी करायला घेऊया। पॅनमध्ये थोडं तेल घातले, जिरं प्रथम घालूया, थोडं हिंग घातले, आलं लसूण आहे, मिरची बारीक हिरवी कापलेली आहे, कढीपत्ता घालूया आणि पातळ एकदम कांदा आहे, कांदा भरपूर घ्यायचा आहे, हळद घालूया 1 चमचा आणि त्यातच आपण आता एकदम उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे, थोडंसं मीठ आणि थोडं पाणी घालायचं आहे। आपल्याला भाजी थोडी पातळ ठेवायची। आता सांबार बनवते। तुरीची डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेतली। शिजवताना मी त्याच्यामध्ये हा टोमॅटो असा घातलाय। आता हा आपण कापून फोडणीमध्ये घालणार आहोत आणि ही आपण सांबार पावडर बनवलेली ती अशी वाटून झाली आहे आणि मस्तपैकी बाटलीत किंवा डब्यात भरून ठेवायची एअरटाईट, ती व्यवस्थित राहते एकदम। थोडं हिंग घालूया, राई जिरं आहे, लाल मिरची आहे सुकी, कांदा घालूया थोडा, शिजवलेला टोमॅटो आहे, सांबार पावडर घालूया, ही तिखट नाहीये जास्त। आणि त्या डाळीमध्ये घालण्यासाठी शेंगा आणि आपण दुधी घेतला आहे, चिंचगुळाची चटणी घालणार आहोत, आंबट गोड चवीचा सांबारा। आणि दुधी याच्यात आता छान शिजवून घ्यायचंय म्हणजे मसालाही एकजीव होईल। छोटे 2 चमचे मीठ घालते। दोन्ही चटण्यांना आपण एकदम तडका देणार आहोत। पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊया, हिंग घातले त्याच्यात थोडंसं, नंतर राई आहे, थोडीशी उडदाची डाळ घालायची आणि हे मिश्रण व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं। त्यानंतर आपण त्याच्यात कढीपत्ता आणि थोड्या लाल मिरच्या आणि छान परतून झालं की आपण चटणीवर हे टाकणार आहोत। आपली मसाला डोसाची सर्व बाकीची तयारी झालेली आहे। सांबारा तयार आहे, 2 चटण्या, भाजी तयार आहे। आता शेवटची प्रोसेस, आपण डोसे बनवायला घेऊया। व्यवस्थित एकदम गरम झाला पाहिजे आणि ज्या वेळेला आपण डोसा घालणार त्यावेळेला तो एकदम स्लो ठेवायचा। मुख्य आपण चालू करतोय, डोसा बनवतोय
पारंपरिक पद्धतीनुसार कांद्याने आपण तेल लावलं आणि अर्धाच अगदी पेलाही घेऊन मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचंय. तवा खूप मोठा आहे त्याच्यामुळे डोसे खूप मोठे घालावे लागतात. आणि व्यवस्थित लालसर झालं की बटाट्याची भाजी त्याच्यावर छान परतून काढायची. छानपैकी फोल्ड करायचं आहे. एकदम क्रिस्पी झालेलं आहे, बघाल तुम्ही. प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण एकदम साऊथ इंडियन पद्धतीने मस्तपैकी एकदम मसाला डोसा थाळीच बनवून दाखवलेली आहे तुम्हाला. सांबारा, 2 चटण्या, बटाट्याची भाजी आणि इतकं सुंदर बेत झालेलं आहे आणि कुरकुरीत झालेलं आहे, बघाल तुम्ही. खूप मस्त एकदम झालेलं आहे. तर आपण ही साऊथ इंडियन जी हे केलेली आहे तर ती एक डिमांड आली होती की जपानची आपली सबस्क्रायबर आहे ती श्रीलंकेला गेली होती आणि तिने तिथे डोसा तिला आवडला होता. तर तिने रिक्वेस्ट केलेली तुम्ही डोसा दाखवाल का म्हणून. तर आपण नेहमीच करतो घरी, तर आपण तिच्यासाठी खास हा बेत केलेला आहे आणि मस्तपैकी एकदम करून दाखवलेला आहे. नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.